Hi students, we are learning the chapter Chemical Thermodynamics and Energetics. This is the lecture second, and in this lecture we are going to deal with the properties of system. Properties of system. Okay. Students, in this topic or in this module, we will cover properties of system. One is a extensive property and other is a intensive property. Extensive property and intensive property. Extensive property is also called as the extrinsic property, and intensive property is also called as the intrinsic property. So let us see, this is one beaker. Let us consider a beaker, and suppose we add some water here. Okay. Then again some water is added there. Again some water is added there. So what happens here? As you go on adding the water in the beaker, the mass, okay, of the beaker remains same. Does the mass of the beaker remain same? No, because as the water is going on added, the mass is increasing, right? So as you are increasing the quantity of the water, the mass is increasing. Understand it? जसं जसं आपण क्वांटिटी वाढवत गेलो तसं तसं मास काय होत गेलं, वाढत गेलं. So dear students, there are certain properties of the system whose magnitude depends on the quantity of the matter. बरोबर आहे. सिस्टीमच्या काही अशा प्रॉपर्टीज आहेत की त्यामध्ये क्वांटिटी ऑफ मॅटर चेंज झालं तर ती प्रॉपर्टी पण काय होते, चेंज होते. ओके. मग अशा प्रॉपर्टीजला काय म्हणायचं? सर्टन प्रॉपर्टीज ऑफ द सिस्टीम हुज मॅग्निट्यूड डिपेंड्स ऑन द क्वांटिटी ऑफ द मॅटर. म्हणजे मॅग्निट्यूड डिपेंडंट प्रॉपर्टी आपण म्हणू त्याला, क्वांटिटी डिपेंडंट प्रॉपर्टी आपण म्हणू, आणि त्यांना म्हटलं जातं एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी किंवा एक्सट्रिन्सिक प्रॉपर्टी. So extensive property or extrinsic property means what? Yes, properties of the system whose magnitude depends on the quantity of the matter. Properties of the system whose magnitude depends on the quantity of the matter. Quantity of the matter or property of system depend आहे. Quantity of matter change केली, property change होणार. Quantity of matter change केली, property change होणार. Quantity वर depend property. तिला काय म्हणायचं? Extensive property किंवा काय म्हणायचं? Extrinsic property. Okay. Now, extensive properties or extrinsic properties are additive in nature. Means we can add them. आपण त्यांची ऍडिशन करू शकतो. काय करू शकतो? ऍडिशन करू शकतो. मग असे काही एक्झाम्पल्स देऊया. These are the following properties and these are the extensive properties or you can call them as a extrinsic properties. म्हणजे मगाशी त्या बीकरचं जर उदाहरण घ्यायचं म्हणलं तर त्या बीकर मध्ये तुम्ही जेव्हा ते वॉटरची क्वांटिटी वाढवत होता ना, तेव्हा ते वॉटरचं मास पण वाढत होतं आणि त्या वॉटरचं व्हॉल्यूम पण वाढत होता, राईट? येस. आणि एरिया ऑक्युपाइड पण वाढत होता. ओके नाही. मग व्हॉट आर द एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टीज ऑर एक्सट्रिन्सिक प्रॉपर्टीज? मास, व्हॉल्यूम, सरफेस एरिया, इंटरनल एनर्जी, फ्री एनर्जी, एन्थाल्पी, एंट्रॉपी. तुम्हाला परीक्षेमध्ये 1 मार्काचे किंवा शॉर्ट व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन जे येतात ते असे येऊ शकतात की विच ऑफ द फॉलोइंग आर एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टीज, which of the following are extrinsic properties, which of the following are not extensive or extrinsic properties, which of the among is not so extrinsic or intrinsic property. अशा पद्धतीचे क्वेश्चन तुम्हाला विचारले जाऊ शकतात. त्यामुळे एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टीची जी लिस्ट आहे ती व्यवस्थित लक्षात ठेवा. मास, व्हॉल्यूम, सरफेस एरिया, इंटरनल एनर्जी, फ्री एनर्जी, एन्थाल्पी, एंट्रॉपी. काय ते एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. ओके. नेक्स्ट, आता आपण काय बघितलं तर अशा प्रॉपर्टीज बघितल्या ज्या क्वांटिटीवर डिपेंड आहे. आता आपण काय बघणार? अशा प्रॉपर्टीज ज्या क्वांटिटीवर डिपेंड नाही. ओके. सपोज इफ यू वॉन्ट टू चेक अ टेम्परेचर ऑफ द वॉटर, आपण काय करूया? वॉटरचं टेम्परेचर चेक करूया. ठीक आहे. आता इथं काय दिलं तुम्हाला? 500 ml ऑफ द वॉटर, त्याचं टेम्परेचर किती आहे? 100 डिग्री सेल्सिअस. आणि इथं काय दिलंय? 1000 ml ऑफ द वॉटर, त्याचं टेम्परेचर किती आहे? 100 डिग्री सेल्सिअस. बरोबर आहे की नाही? म्हणजे 500 अर्धा लिटर पाणी असेल तरी टेम्परेचर किती आहे? 100 डिग्री सेल्सिअस. 1 लिटर असेल तरी किती आहे? 100 डिग्री सेल्सिअस. म्हणजे वॉटरची क्वांटिटी वाढवली तुम्ही, पण त्यामुळे टेम्परेचर वाढलंय का? नाही वाढलं. म्हणजे हे जे टेम्परेचर आहे ही प्रॉपर्टी काय नाहीये, डिपेंड नाही करत, क्वांटिटीवर डिपेंड करत नाही. अंडरस्टँड? ओके. सो प्रॉपर्टीज ऑफ सिस्टम, certain properties of the system whose magnitude does not depends on the quantity of the matter. बघा,
magnitude does not depend on quantity. Magnitude does not depend on quantity. किंवा त्याला आपण म्हणतो independent of the quantity. Independent of the quantity. Such properties are called intensive property. Such properties are called intensive properties, or also called as intrinsic properties. So what are the intensive properties? ज्या properties quantity of matter नुसार change होत नाहीत, त्या quantity of matter वर depend नाही. Understand? Okay, let us list them. So temperature, pressure, density, viscosity, refractive index, molar heat capacity, melting point and boiling point. तुम्ही कधी असं कधी ऐकलंय का की 1 लिटर पाण्याचा बॉइलिंग पॉइंट वेगळा असतो आणि 10 लिटर पाण्याचा बॉइलिंग पॉइंट वेगळा असतो? नाही. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द ग्लास म्हणलं तर त्याच्यात आपण कधी म्हणतो का ग्लासचा थिकनेस किंवा ग्लासचं लेंथ ब्रेड्थ आणि थिकनेस आपल्याला माहिती पाहिजे किंवा ग्लासचा मास माहित पाहिजे असं काय आपण म्हणतो का? नाही म्हणत. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ही मटेरियल प्रॉपर्टी. हा, लक्षात ठेवा. इंटेन्सिव्ह प्रॉपर्टीज, एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टीज या मटेरियल प्रॉपर्टी सुद्धा असतात बरं का. बरोबर आहे? ओके, लक्षात ठेवा. इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी म्हणजे ज्या क्वांटिटीवर डिपेंड नाही, म्हणजे इंडिपेंडंट ऑफ द क्वांटिटी. लिस्ट पण तुम्हाला कळालेली आहे. Now ratio of the two extensive properties is an intensive property. याच्या आधीच आपण बघितल्या होत्या त्या प्रॉपर्टी कुठल्या होत्या? एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टीज होत्या ज्या क्वांटिटी डिपेंडंट होत्या. पण अशा कोणत्याही दोन क्वांटिटीचा जर रेशो घेतला तर मात्र मिळणारी नवीन प्रॉपर्टी ही इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी मिळते. लक्षात ठेवा, हे तुमचं जेईई, एनईटी, सीईटी साठी एक एमसीक्यू होऊ शकतो मित्रांनो. रेशो ऑफ टू एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टीज अँड intensive property. Let us see some examples, some important points to remember. First, extensive property plus intensive property. समजा तुम्हाला extensive property आणि intensive property चे ऍडिशन करावं लागलं तर नवीन मिळणारी प्रॉपर्टी एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी असते. तुम्हाला एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टीला इंटेन्सिव्ह प्रॉपर्टीने मल्टिप्लाय केलं तर नवीन येणारी प्रॉपर्टी एक्सटेन्सिव्ह असते. And ratio of the two extensive properties is an intensive property. Very important. हे तिन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी आणि इंटेन्सिव्ह प्रॉपर्टीचं ऍडिशन केलं तर जे नवीन येतं ते एक्सटेन्सिव्ह असतं. एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी आणि इंटेन्सिव्ह प्रॉपर्टीचं जर मल्टिप्लिकेशन केलं तर जे नवीन येतं ते एक्सटेन्सिव्ह असतं. पण जर दोन एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टीचं जर तुम्ही रेशो घेतला, डिवायडेड वन प्रॉपर्टी डिवाइड बाय अदर, तर मात्र येणारी प्रॉपर्टी ही इंटेन्सिव्ह असते. लेट्स टेक an example. You know, mass is what? Mass is an extensive property. Volume is an extensive property. But mass upon volume is nothing but density. आपण डेन्सिटी ऑफ अ सबस्टन्स म्हणतो ना. म्हणजे डेन्सिटी ही काय झाली? इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी झाली. पण मास कसली प्रॉपर्टी आहे? एक्सटेन्सिव्ह आहे. व्हॉल्यूम कसली आहे? एक्सटेन्सिव्ह आहे. इथं काय बघितलं आपण? मास अपॉन व्हॉल्यूम म्हणजे काय बघितलं? दोन एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टीचा रेशो बघितला. उत्तर काय आलं? डेन्सिटी. डेन्सिटी कसली प्रॉपर्टी आहे? इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. म्हणजे तुम्हाला काय कळलं? दोन एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टीचा रेशो ही इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी असते. क्लिअर? एमसीक्यू म्हणून हे खूपच महत्वाचं आहे. ओके, येस. मास इज अ एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी, व्हॉल्यूम इज अ एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी, बट द डेन्सिटी इज अ इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. थँक्यू माय डिअर स्टुडंट्स. आता आपण जे डिस्कस केलं ते काय होतं? तर प्रॉपर्टीज ऑफ सिस्टीम होतं. काय होतं? प्रॉपर्टीज ऑफ सिस्टीम. आतापर्यंत जे दोन लेक्चर दिले आहेत हे व्यवस्थित तुम्ही बघा, रिवाइज करा. त्या पद्धतीनं टेक्स्टबुक किंवा नोट्स मधून व्यवस्थित रायटिंग करा. ओके, पुढच्या लेक्चरच्या तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.